आज सकाळी 7 वाजताच ओतूरमध्ये होतो, कारण आम्ही एका साखरपुड्याच्या कार्यक्रमाला निघालो आहे. बहिणीच्या मुलीचा साखरपुडा होता बदलापूरला. आम्ही तिथे पोचलो आणि इकडून आम्ही ड्रेस घालूनच गेलो होतो. मग तिथे जाऊन साड्या नेसून तयार झालो आणि चेअरवर बसलो होतो हॉलमध्ये. इकडे साखरपुडा सुरू आहे. नवरी बसलेली, नवरीकडचे पाहुणे आणि या बाजूला नवरदेवाकडचे पाहुणे होते. साखरपुड्याचा विधी झाल्यावर मग एंगेजमेंट सेरेमनी होतं, एकमेकांना रिंग घालायचं. तो कार्यक्रम झाला आणि मग आम्ही जेवणासाठी गेलो. जेवणाच्या लाईनीत उभे होतो आम्ही. बुफे टाईप जेवण होतं, छान होतं जेवण. हे आमचे नवरा नवरी. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.